friends, welcome to my channel, and this is my first recipe. So I'm basically from Kolhapur, so I decided my first recipe would be Kolhapuri special, which is झणझणीत misal. So let's see how to make this. इथे मी घेतलेलं आहे 2 वाटी मोडं. आता त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात आपण. इथे मी घेतलेलं आहे तीळ, कांदा, टोमॅटो, ग्रीन चिली, वाळलेलं खोबरं, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. हे सगळं आपण कशा प्रकारे यूज करायचं ते बघूया. मिसळसाठी लागणारे मसाले सुद्धा मी इथे घेतलेले आहेत. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यात पाणी घेऊन मोड आलेली जी मोडं आहेत ती थोडीशी शिजवून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं आपण ही मोडं शिजवून घेऊयात. त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊयात आपण. इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण तीळ आहेत ते भाजून घेऊयात. तीळ भाजून झाल्यास तीळ आपण ते बारीक करून घेऊयात. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं ऑइल टाकून कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊयात. त्यानंतर लसूण आणि ग्रीन चिली ती टाकून घेऊयात. आणि हे मिश्रण व्यवस्थित भाजून घेऊयात. आपलं हे मिश्रण आता भाजलेलं आहे. सो आपण हे आता मिक्सरला वाटून घेऊयात. मिसळ कशी बनवायची हे बघूयात. एका पॅनमध्ये मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्या आधी आपण थोडंसं पाणी गरम करायला ठेवूयात. आता तेलामध्ये आपण जिरे टाकून घेऊयात.
त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊया थोडासा. इथे मी गॅस थोडासा फास्ट केलेला आहे. इथे मी कांदा टोमॅटो पेस्ट टाकून घेत आहे. हे मिश्रण व्यवस्थित भाजून घेऊयात आपण. त्यानंतर तीळ बारीक करून ठेवली होती ते आपण ह्यात ऍड करूयात. इथे बारीक केलेलं वाळलेलं खोबरं आपण ऍड केलेलं आहे आणि सर्व मिश्रण एकत्र करून व्यवस्थित भाजून घेऊयात. त्यानंतर हे सगळे मसाले ऍड करून घेऊयात. सर्व मिश्रण भाजून झाल्यास यामध्ये आपण शिजवलेली मोडं टाकून घेऊयात. मोडं टाकून झाल्यास हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. आता हे मिश्रण आपण 7 ते 8 मिनिटं शिजवून घेऊयात. अशा पद्धतीने आपलं मिसळ हे तयार आहे. इथे तुम्ही बघताय मस्त तर्री पण आलेली आहे मिसळला. त्यानंतर मी इथे कोथिंबीर मस्त टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपलं मिसळ हे तयार आहे. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करा घरी.